नमस्कार, ऑल इन वन किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत विंटर स्पेशल मसाला मॅगी। तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघू। हळद, मीठ, साखर, लाल मिरची पावडर, लसूण, हिरवी मिरची, कांदा, ऑरेगॅनो, कांद्याची पात, किसलेला गाजर, चिली फ्लेक्स, मॅगी मसाला, टमाटा आणि मॅगी। सर्वात आधी आपण आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे। त्याच्यात आता 1 चमचा तेल घातले। तेल चांगले गरम होऊ द्यायचे। तेल चांगले गरम झाले आहे। त्याच्यात आता बारीक चिरलेला लसूण टाकला। त्याच्यात आता आपण मिरची टाकली। मिरची परतून घेऊ आपण आता। बारीक चिरलेला कांदा घालू। कांदा चांगला परतून घेऊ। त्यात आपण आता किसलेला गाजर घालू। थोडा शिजू दे त्याला। त्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकू। आता चवीप्रमाणे मीठ टाकू। त्यात आपण आता थोडी हळद घालू। लाल तिखट आवडीप्रमाणे। आता आपण याच्यात चिली फ्लेक्स आणि ऑरेगॅनो टाकणार आहोत। आता थोडं आपण परतून घेऊ। आता हे चांगलं परतून झालंय। त्याच्यात आता आपण 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकून चांगली उकळी येऊ देऊ। त्याच्यात चवीप्रमाणे आता थोडी साखर टाकायची।
पाणी चांगले उकळले की त्यात आपण मॅगी मसाला टाकणार आहोत. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. शेवटी आता आपण मॅगी टाकणार आहोत. आपण ती अख्खी टाकू शकतो किंवा चुरून पण टाकू शकतो. बस 2 ते 3 मिनिटात आपली विंटर स्पेशल मसाला मॅगी तयार. ही मॅगी आता आपली तयार झालेली आहे. आपण आता हिला सर्व करू शकतो.